तुम्ही कधी विचार केलाय का की जगातल्या सर्वात पहिल्या माणसाला नाव कुणी दिलं असेल आणि ते नाव काय होतं? लाखो वर्षापूर्वी जेव्हा माणूस टोळ्यांनी राहू लागला तेव्हा एकमेकांना हाक मारण्यासाठी विशिष्ट आवाजांचा वापर सुरू झाला. सुरुवातीला नावं कशी होती माहिती आहेत? गुणांवरून किंवा निसर्गावरून. जसं की वेगानं धावणारा किंवा सिंह, म्हणजेच माणसाला नाव माणसानंच दिलं, तेही गरजेपोटी. पण इतिहासात नोंदवलेलं जगातलं सर्वात पहिलं लिखित नाव कोणतं? संशोधकांना 5000 वर्षांपूर्वी सुमेरियन संस्कृतीत एका मातीच्या पाटीवर व्यावसायिक हिशोब लिहिताना एक नाव सापडलं. ते नाव होतं कुशिम. हा बहुधा एका गव्हाचा व्यापारी किंवा हिशोब तपासनीस होता. धार्मिक मान्यतेनुसार हिंदू धर्मात ब्रह्मदेवानी मनू आणि अब्राहीम धर्मात ईश्वरानं ॲडम असं पहिलं नाव दिल्याचं मानलं जातं. पण व्यावहारिकदृष्ट्या ही सुरुवात आपल्या पूर्वजांनी केली. आता मला सांगा, तुमच्या नावाचा अर्थ काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी कोकण साद लाईव्हला फॉलो करायला विसरू नका.